जय जय समर्थ हिता कारणे बोलने सत्य इता कारणे पाहे इतकारणे बण्डपाखाण्ड वारी कुटे वादसंवादतो हितकारी जनी सांगता ऐकता जन्म गेला परि वाद तय चिठेला उठे संशयो दंभधारी उठे वादसंवादतो जनितपण्डित सडित गेले, अहंता गुणे ब्रह्म राक्षस तयाहु न व्योत्पन्नं कोण आहे, मना निराहे, कुकाचे मुखी बोलता कायवे निसन्धिसभ्यन्तरि गर्वसाचे क्रिये विणमाचालता व्यर्थ विचारे शोधू निपाहे, तुटे वाद वादसंवादते थे करावा विवेके अहं भावः पालटावा, जनी बोलणा सारिके आचरावे क्रियापालटे भक्तिपन्थे चिदावे बहुशापिता कष्टला अम्बरुषी तया चे स्वये हरिजन्मसोषी तया उपमानी नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी धुरुले करु बापुडे दैन्यवाणे दिधली दीधली देणे प्रेमखाणी उपेक्षी कदा देवभक्ताभिमानी गजेन्दुमहासङ्कटीवासपाहे तया कारणे श्रीहरिधावताहे उडीघातली जीवदानी नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी अजामेपा पीतयान्त आला कृपाळूपणे तो, तो जनिमुक्तकेला अनाथा सियाधारहा च कृपाणि नृपेक्षी कदा देवभक्ताभिमानी विधिकारणे जाहला वेगी धरी कर्मरूपे जनारक्षणा कारणे निचयोनि नृपेची कदा देवभक्ताभिमानी जय जय रघुवीरसमर्थ आपल्या समर्पण मराठी चॅनलचा व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका व नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद